हाऊसी 25 देऊन तुमका 5000 रुपया आणि कायचे 5000 रुपया आमका दिल्ले असत. देऊन तुमका 5000 रुपया जल्दी पाय. ते टूर्नामेंट सुरू आहे. आमच्या गावाच्या मदत केली असत. हिचा बावीस 1000 रुपया वर्ग बावीस 1000 रुपया जगानीत पेशेत 1000 रुपया वर्ग हिचा बावीस 1000 रुपया सोळा त्यांचा बावीस 2000 रुपया आणि पेरेरा सर्विस आपल्या गटाच्या नावात फेलिक्स पेरेरा 1000 रुपया डेनियल बावीस मती बावीस दोन्ही सेमीफायनलात आमच्या 2000 रुपये भेटलेले असत. विना मला टूर्नामेंट मुळे 5000 रुपये दिले असत. आयकॉन ट्रॅव्हल्स आणि आमचा 1000 आणि तुमच्या जे ठेवलेले असत ते आमच्याकडे भेटलेले असत. आमचं प्रॉडक्ट यश बावीस 2000 रुपया रायचा पेशेत 500 रुपया सुबह कार्यालय USA 5000 रुपया अजिता दास 1000 रुपया हिंस फर्नांडिस 1500 रुपया ही रेडल हाऊसी प्राइस जॉईन केला असा 1000 रुपया सर्गेस विविध कृतीनं आणि आमचा टूर्नामेंट मुखार त्यांच्या फॅमिलीने आमच्या 10,000 रुपये दिले असत. आजच्या दिवसाचं हाऊसी प्राइस यांच्या 5,000 रुपये दिले असत. गोलन गणेश आणि आमचा 1000 रुपये दिले असत. टॉपी 12 रेस्टॉरंट टॉपी आणि 5,000 रुपये दिले असत. गोलन फर्नांडिस 1000 रुपया आमचा एक्सपर्ट एंड्रू अंटोनी पेशेतो 1013 रुपया कजन गणेश
Amatkan by Cleanza. Aikan saja betul Vero. Angkat. Amatkan by Raiza. आमचं विलमार्गचा मोठा मजबूत खांदो बॅटिंग गमिस by Raiza. सगळे मोठे ताळे मारच्या. Amatkan by Ainsley. आमचे स्पेशल इन्व्हायटीज बाय मेलिटा. आमची बहीण आका लांची तुराची बॅट घेऊन मागता. मार्कुस कमिस दो बड़े करो.
हाऊसी 25 देऊन तुमका 5000 रुपया आणि कायचे 5000 रुपया आमका दिल्ले असत. जल्दी से कुछ 5 नंबर पॉइंट सुरू पुढे ओळख आमच्या मदत केली असा चिकीबाई 2000 रुपया रुकू श्रीका गोमिस 1000 रुपया लर्नर वर्ल्ड गोमिस 1000 रुपया जकानेत पेशोतो 1000 रुपया वेल्डन रिजा गोमिस 1000 रुपया रियालो फ्रेंजा गोमिस 2000 रुपया रुबियन नॉन फेलिक्स पेरेरा 1000 रुपया डेनियल गोमिस सुट नदी गोमिस आणि आमका दोन्ही सेमीफायनलात 2,000 रुपया दिल्ले असतात. आमका सब कदरा दिल्ले असतात. आता कारखानदार टेबल कर म्हणतो एस गोमिस 1000 रुपया अल्बिटो डायस 1000 रुपया विली कुटिनो अच्छा फॅमिली नामका लेट स्वर्गीय विली कुटिनो त्याची फॅमिली नामका 10,000 रुपया दिल्ले असतात. जेडन गोमिस पुत जुजे गोमिस यूएसए आणि आमका 5,000 रुपया दिल्ले असतात. वेलन गोमिस 1000 रुपया पप्पी बारा रेस्टॉरंट पप्पी आणि आमका 5,000 रुपया दिल्ले असतात. 1,004 रुपया कजन ब्रदर्स सांगतोय 2,000 रुपया दिल्ले असतात. राजन 81 रुपया बेस्ट गोल ऑफ द टूर्नामेंट एक गोल विषय आणि
असत तसंच आयचे म्युझिक आमचा बाप अल्ट्रा लेबेलो तुमच्या मुखार घेऊन असा आता सगळ्यात काय करता जे बरं म्हणतो आता आमचा हौदी सुरू आम्ही आमची हौदी सुरू करतल्या वाचता सोमेस्तात आहे दोरून तुमच्या डोळे तुमचे खुपणार आम्ही केवतले थर्टीन 13 आफ्टर 13 दुसरा नंबर काढला 6 and 7 67 त्याच्या फटाफट तिसरा नंबर 7 and 2 72 after 53 नंबर आयला 2 and 3 23 अच्छा फाटल्या 2 and 4 24 5 and 9 59 आमच्याशी एक कुपन पाऊस चालला आम्ही चेक करतले 59 72 23 24 13 हाऊस करेक्ट आयच्या दिसाचो हाऊजी नाम वेता कायतान रुबेलो तशेंच सगळ्या आमच्या गेम पळेराक आमकां हाऊजी काडून मदत केल्ल्याक कालजांतान देव बरें करूं आमंत्रण एक 8:30 एक लंच प्रेयर सर्विस असतले देखो सगळ्या मागता आमच्या क्लबाचे येऊक आदरांचे देव बरें करूं
श्रीपत जशीस इकडच्या बॅट बॉल्स सगळ्या कामात आजच्या दिवसाच्या जिंकणाराक 15,000 आणि हातालाक 10,000 तसेच जायते प्राइजेस असतात. हे सगळे प्राइजेस विनामालक्स भरसाने दिले असतात. त्यांना सगळ्यात काय करतात बरोबर म्हणतात.
उद्घास करता आईस आम्ही आमचा क्लब मनवतो सगळ्यांक आदरांचे आमच्या क्लबाला घेऊचे विनंती असा सगळे लोक ते मागता आदरांचे अच्छा चिकना मार्क्स वन आगामची पोट भी आणि हमल्यावर आपका ऍक्टिव्ह प्लेअर अजून आजच्या दिवसाचं मॅन ऑफ द मॅच प्राइज बेटा आता आजच्या दिवसाचा चीफ गेस्ट हा आता राजूचा best goalkeeper of the tournament finals Melita Marjuni by Melita veteran player of the tournament तो आमचा प्रेसिडेंट होता हा तर भविष्य लागला दोन्ही राहण्याचा प्रयत्न आणि एक एक घोषणा दिले जात प्राइस 15,000 रुपये Saya